तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडनं शुभ सकाळ। तर ह्यो असा पहिलो दिवस, काल रात्री संध्याकाळी आम्ही इलाव। तर आजपासून पहिला काम करू तसा जे अगोदरचा जा होता लावलेला डेकोरेशनचं सामान, झालर बिलर, त्याच्यानंतर पडदे बिडदे, तर त्या आपल्या पहिला काढू जाता आणि त्याच्यानंतर मग आपल्याक आपलं सेट लावतो, म्हणजे जो ह्या वर्षी तो असा या मागच्या वर्षी जाता आता काढू जाता। तर मग सुरुवात करूची, आता काम करू। तर मग चला, जसं जसं होईल तसं तसा शेवटपर्यंत आपण दाखवूया। मग आता म्हणजे भरपूर व्हिडिओ होतील, म्हणून काय जास्तीत जास्त आपण टाकणार नाही। आजच्या एका दिवसाचा, 2 दिवसाचा, 3 दिवसाचा असा करून थोडा एक पार्ट असो मी टाकीन। तर मग बघा, प्रत्येक व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। तर चला, इकडचं सामान काढून झालेलं असं। आता ह्या पण बाकडी सोडलं स्टेजची, आता ही स्टेजची बाकडी नेऊ तिकडे, परत बाहेरचा सेट आणा तो परत खोलूचा। बघूया आता पहिलो दिवस हा। ओके, ब्रिज झालेलो आपलं बरोबर। चला, जेवणाचा टाइम झालाय, दुपारचे वाजले 1-2, 2:15। तर जेवणा कसा चपाती, भेंड्याची भाजी, लोणचा, त्यानंतर इकडे भात, डाळ। अमोल भाई बसतोय जेवायला। चलो, माटा माटा गो, माटा माटा गो। हाँ, माती के का मग हाँ, ओके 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 ओके। पॅन्ट झालेलो, चल झाला एक। तर आपला सेट लावून झालेला आहे। आजचा एवढंसा काम झाला आजच्या दिवसातला। तर असं सेट लावला। तर हे आपल्या पडदे काढूचे आहेत, हे पण आणि ते पण दुसरे लावचे असतील काही, किंवा दुसरा काहीतरी असतात तर आपल्याला समजाच। तर आजच्या दिवसासाठी मित्रांनो एवढा बस झाला। तर आता बघूया, व्हिडिओ चालू राहणार असा 2-3 दिवस। उद्याच्या भागात काय होता, उद्याच्या दिवसात काय होतं तर समजात। तर आज काम पण जरा थोडं व्हिडिओ गेलेलो। तर आता पडदे काढतात, पडदे आता काढल्यावर दुसरे पडदे लावायचे लागतील, किंवा दुसरा काहीतरी बघूया। चला, भेटे आपण उद्या सकाळी। तर आपल्या त्या टॉवरचे, त्या बिल्डिंगचे जे फ्लॅट, जे रूम असत, जे मजली असत, तर आपल्याक आता अमोल इंग्लिशमध्ये मोजून दाखवणार असा। तर मग 1 2 3 पासून आता अमोल सुरू होईल। तर लगेच तुम्ही आता बघून घ्यावा, किंवा हॅलो, हां हायवेरी, हां चल हवारी नको, तू हॅवेरी व्हेरी व्हेरी करू नको, गुड मॉर्निंग। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 2 11 3 11 4 11 5 11 6 11 13 आहे 11 7
11:30, 11:08. ह्या एरियाचा पब्लिक असा आणि लावता असा हंडीची प्रॅक्टिस करता. तर आपल्याला बघू भेटता, बघूया दहीहंडीच्या दिवशी आपल्याला वेळ भेटता काय कामात नाही. कारण का आता काम एवढं करतो ना आम्ही. सकाळी 9-9:30 वाजता काम सुरू करतो आणि दुपारी 2 वाजेपर्यंत. लगेच 2:30 वाजता काम सुरू ते रात्री 9, 9:30, 10. ये बाबू ये इकडे एक मांजर आहे. ये बाबू ये इकडे. अरे लेको माझी लाडकीले माझी बाबू काल हां इकडे माऊ इकडे ये इकडे नाही इकडे. तर मग आता आम्ही अजून जेवलाव पण नाही. आता जेव बसता लावू बघूया. ही आमची माऊ आहे ना. दिवसभर आम्ही काम करतो ना तर कामात अडथळं पण आणता आणि आमचं टाईमपास पण करता. पण स्टार्ट टू एंड म्हणजे सकाळ ते संध्याकाळपर्यंत आमच्यासोबत असतात. आता येत बघा मागणं. ये माऊ ये लवकर ये बघा बघलास आली. म्हणजे आपल्या ओळखीची नाही. 1 दिवस झाला आणि आपल्या ओळखीची ओळख लगेच झाली आपली बघ. चल या तर शुभ सकाळ मित्रांनो. ह्यो असा आजच्या कामातलं दुसरं दिवस. तर बघा काम बाहेर सुरू केलं नाही आता. तर आता चाय बी नाश्ता वगैरे करणं आणि परत कामात सुरू करणं. तर मिळून आणि मी म्हणजे माझं भाव यांच्याने काम सुरू केलं. तर आपण जाऊया आता मंडळाचे कोणत्या कोण पण इले परत गाणी वगैरे लावून दिला. 15 ऑगस्ट आणि सगळ्यांना माझ्याकडनं 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा असतात मित्रांनो. चला ब्लॉगला सुरू करूया. कामात चालू होती. चल वर चल आपल्याला बनवायचं आहे राऊंड. काय हो काका बरे आज जेवलास की नाही? तर आता आपण आलो होतो जेवण न्यायला. जेवण असा खानावळीच्या तिकडे सांगलाला खानावळीवरनं जेवण येतं आपल्या. तर जेवणासाठी येईल लावू. आता वाजले असं दुपारचे 2. जाऊया पटकन आपल्या हॉलवरती आणि जेवून घ्या. अमोल बाळ झालं बाळ झाडू मारून.